ए काळ्या ये गोट राहिले पे का रे औषध नारळ आई ह्याला पिलं की माणूस गोर होतय. काय बी म्हणते बा हे गजा एक गोटा पिऊ का? नको रे बा मला बी दे की रे गोर होऊ दे की रे. नगा बाबा मीच गोर होतो. आण रे बाबा आण रे जे पाय पडतो दे रे. अरे तुले काळाईस. अरे हम काले हुए तो क्या हुआ दिल वाले मला गोटे रे प्याला बापू. पैसे दे मग. छे छे आधी मला गोर कर पैसे घे पांढर कर पैसे घे. घे पे औषध टाकतो थांब. मायो कशाच औषध आहे रे? पांढऱ्या शिपट व्हायचं औषध आहे घे. मायो मायो मी आता गजापेक्षा पांढर होतो पण पाणी असं का लागाले रे? बसायला टाकले का उंदराचं? कसं आहे औषध? थोडं वेगळंच लागलाले थोडं पांचट लागाले. अरे बापू असं का करायचं काळ्या? नाही नाही हे गोर व्हायचं औषध नाही रे. माझे हात पाय वाकडे वाज रे बापू. थांब 1 मिनिट बघतो. बापू मायो कशाचं औषध होत रे बापू? काळ्या ही गोरवायची पुडी इथं आहे आणि लकव्याची पुडी इथं आहे. कशाची पुढे टाकलाच रे? चुकून लकव्याची पुडी पडली रे. मला मी आता कस करू रे? आता ऍडजस्ट करून घे रे. गजा लोक किती राहते रे मी वाचता का ना रे? तुझं काय खरं नाही रे. ये फंस गया सी